काँग्रेसला आज डबल ट्रबलचा सामना करावा लागतोय. महाराष्ट्रामध्ये उद्योगमंत्री नारायण राणे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकावलंय. तर दुसरीकडे आसाममध्ये सुद्धा अशाच काहीशा घडामोडी घडतात. आसाममध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री तरुण गोगोई यांच्या विरोधात बंड सुरू झालंय. आसामचे आरोग्य आणि शिक्षण मंत्री हेमंता बिस्वा सर्मा यांनीही आज आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. त्यांच्याबरोबर काँग्रेसच्या 18 आमदारांनी सुद्धा राजीनामे दिलेले आहेत. लोकसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर तरुण गोगोई यांच्या विरोधात उघड नाराजी व्यक्त केली जाते. या नाराजीचा आज जोरदार भडका उडालेला दिसतोय. आसामचे मुख्यमंत्री तरुण गोगोई यांच्या कार्यपद्धतीच्या निषेधार्थ शर्मा यांच्या नेतृत्वाखाली बंड सुरू झालेले आहे. इकडे महाराष्ट्र आणि तिकडे आसाम या दोन राज्यांमध्ये सत्ताधारी काँग्रेसमध्ये बंडाळी माजल्यानं काँग्रेस हायकमांड आता चक्रावून गेले. हे कमी झालं की काय म्हणून काय जम्मू काश्मीर मधले काँग्रेस नेते माजी खासदार लाल सिंग यांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.